मी काळाकुठ्ठ ओथंबलेला ढग, तू बिलगावस मला थंड झोंबणारा वारा बनून. आपण बरसावं पृथ्वीवर मुसळधार पाऊस बनून, खळखळत वाहत जावं ओढ्यासोबत. आपण असू पावसाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं उत्स्फूर्त हास्य. आपण ओघळावं जोंधळ्याच्या पानावरून, आपण नेसवावा धरतीला हिरवा शालू. एकरूप व्हावं मातीशी, तिचा सुगंध होऊन दरवळत जावं शिवारातून आणि पुरवावे डोहाळे निसर्गाचे. आपण हुंदडावं शेतातून, पक्षी होऊन गोळा कराव्यात काड्या इवलूशा चोचीतून. दोघांनी बनवावं आपुलं शानदार घरटं. मग मी उंच झाडावर बसून तुला आरोळी देईन, तूही घाल तिला साथ. आपण मारू स्वैर भरारी खळखळणाऱ्या नदीवरून, हिरव्या शेतावरून वरती जाऊन पाहू निळ्या पृथ्वीला. दिसेल तिच्यावरील प्रत्येक जीव एक समान. आपण उतरू एका गर्भार ढगाखाली. मग मी मोर बनून फुलवेन पिसारा आणि करेन नृत्य थुई थुई पावसात. आपण येऊ भानावर, मी घेईन तुला मिठीत, करेन तुझ्यावर चुंबनांचा वर्षाव, तूही न्हावून निघत्यात. आपण पहुडलेल्या अवस्थेत असू, मी ओठांनी काढेन मेहंदी तुझ्या सर्वांगावर. आपल्या मिठीत दरवळेल मातीचा सुगंध, तूही होशील बेधुंद, तुटून पडशील माझ्यावर. भर पावसात सुरू असेल शृंगार उत्सव, निसर्गाचाच एक भाग बनून. आपले हात म्हणजे फांदी, शरीराचा प्रत्येक भाग म्हणजे पान, फूल, फळ यापैकीच काही तर. आपण व्हावं वटवृक्ष, ज्यावर पक्षी बांधतील घरटं, थकलेले जीव घेतील विसावा. तू पक्षीण होऊन घ्यावस पंखाखाली अख्ख्या जगाला. करावस प्रेम प्रत्येक जीवावर, चिमणी होऊन गोळा करावास चिमणचारा. भरवावस इवलूशा पिल्लांना, मग मी त्यांना झोपवण्यासाठी अंगाई गाईन. आपण व्हावं फुलपाखरू, फिरावं या फुलावरून त्या फुलावर. आपल्या पायाला चिकटतील परागकण, आपण होऊ माध्यम निसर्गाच्या मैथुनाचं. आपण करू नये शोषण निसर्गातल्या कोणत्याच जीवाचं. लढावं अन्यायाविरुद्ध उगारीत मूठ, तुटून पडावं या जुलमी व्यवस्थेवर, मारावे तिला धक्के. आपण करावं मुक्त स्त्रियांना शोकेसच्या कपाटातून. आपण करावं मुक्त स्त्रियांना शोकेसच्या कपाटातून. तोडून टाकावे तिला नियंत्रित करणारे साखळदंड, मग ती सुद्धा उभी ठाकेल या मानवनिर्मित व्यवस्थेविरुद्ध लढायला. आपण तोडाव्या जातीच्या बेड्या, नष्ट करावी जात पृथ्वी तलावरून. मुक्त करावं महापुरुषांना त्यांच्या जातीतून, त्यांचं तत्वज्ञान बनून झिरपावं जनमानसातून. आपण व्हावं दूध आणि प्रसवावं पान्हा आटलेल्या मातेच्या स्तनातून. आपण व्हावं दूध आणि प्रसवावं पान्हा आटलेल्या मातेच्या स्तनातून. इवलूशा ओठात भागवावी भूक निरागस जीवाची, भागवावी भूक निरागस जीवाची.